मंडळी, बिलकुलही तांदूळ न वापरता फक्त डाळी वापरून आपण हे आज मिश्र डाळीचे अप्पे बनवलेले आहेत. आणि जे बनवण्यासाठी नाही इनो वापरायची गरज आहे किंवा सोडा. हे फक्त पौष्टिकच नाही तर खूप जास्त चविष्ट सुद्धा आहेत. हे अप्पे वरतून एकदम कुरकुरीत आणि आतून छान सॉफ्ट आणि जाळीदार बनून तयार होतात. मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी एकदम परफेक्ट, हेल्दी आणि पोटभरीचा असा ऑप्शन आहे. आणि हेच बॅटर वापरून आपण इडली, डोसा, उत्तप्पमसुद्धा बनवू शकतो. तर हे अप्प्याचं बॅटर बनवण्यासाठी ह्या ठिकाणी मी एक छोटी वाटी वापरली आहे. कोणत्याही एका मापाने तुम्ही ह्या सर्व डाळी मोजून घ्यायच्यात. 1 वाटी मुगाची डाळ, 1 वाटी मसूर डाळ. ह्या ठिकाणी आपण मुगाच्या डाळीच्या ऐवजी अख्खे हिरवे मूग जरी वापरले तरीही चालतात. 1 वाटी चना डाळ आणि 1 वाटी उडदाची डाळ. ह्या ठिकाणी मी सालीची उडदाची डाळ वापरली, त्यामुळे तुम्हाला त्याचा रंग थोडा वेगळा दिसतोय. 1 वाटी ओट्ससुद्धा मी या ठिकाणी टाकले, त्यामुळे भरपूर आणखीन पौष्टिक. ओट्स जर नसतील तर तुम्ही त्या ठिकाणी पोहे वापरले तरीही चालतात. एक अर्धा चमचा मेथीदाणा. ह्या सर्व डाळी एखाद्या पातेल्यामध्ये काढून घ्यायच्या, त्याला मिक्स करून घ्यायचं आणि चांगलं 2 ते 3 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवायचं. कारण ह्या डाळींना बऱ्याच वेळेस केमिकल म्हणजे पावडर लावलेली असती, ज्यामुळे ह्याला किडे लागू नयेत. त्यामुळे 2 ते 3 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतरच त्याला आपण एक 4 ते 5 तासासाठी सोक करायला ठेवायचं. डाळी चांगल्या सोक झाल्या त्यानंतर त्याला मिक्सरमधून थोडं थोडं पाणी ॲड करून चांगलं एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. जसे व्हिडिओमध्ये दाखवलं त्याच पद्धतीने, किंवा आपण नेहमी अप्पे जसे बनवतो त्या पद्धतीनेच ह्याचं बॅटर बनवायचं आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि रात्रभरासाठी ह्याला फर्मंट करण्यासाठी ठेवायचं, किंवा आपण त्याला 5 ते 6 तास सकाळी ठेवलं तर संध्याकाळीसुद्धा वापरू शकतो. आता तुम्ही सकाळी बघा की किती छान आपलं हे बॅटर फुलून आलेलं आहे. ह्यामध्ये आपण बिलकुलसुद्धा तांदूळ वापरले नाही आहेत किंवा दुसरं कोणतेही पदार्थ, इनो, सोडा आपण न टाकतासुद्धा बॅटर खूप छान फुललेलं आहे. प्रॉपर फर्मंट झालेलं हे आपलं बॅटर रेडी आहे. आता चवीनुसार थोडंसं मीठ ॲड करायचं आणि जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही काही भाज्या ॲड करा. मी ह्या ठिकाणी फक्त एकदम बारीक कट केलेला कांदा आणि एक मीडियम साईज गाजर छानपैकी किसून घेतलं होतं, ते ॲड केलं. ह्या ठिकाणी तुम्ही बीटही ॲड करू शकता. टोमॅटो आवडत असेल तर तेही. थोडीशी फ्रेश कोथिंबीर आणि या सर्व भाज्या बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतल्या. आता अप्पे पॅनला छानपैकी तेलाने ग्रेस करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपलं बॅटर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण ॲड करायचं. छानपैकी झाकून आपण ह्याला 5 मिनटासाठी मीडियम गॅसवर वाफवून घ्यायचं. म्हणजे आपले अप्पे छानपैकी टम्म फुगून तयार होतात. जर कोणी वेट लॉस जर्नीमध्ये असेल, वजन कमी करायचं आहे आणि फक्त पौष्टिक आणि प्रोटीनयुक्त खायचं आहे, ते सुद्धा हे अप्पे त्यांच्या ब्रेकफास्ट किंवा लंच, डिनरमध्ये घेऊ शकतात. कारण फक्त डाळीने बनलेले आहेत म्हणून भरपूर प्रोटीन आणि ह्याच्यामध्ये आपण काही भाज्याही वापरल्यात म्हणून भरपूर फायबर. खूप कमी तेलामध्ये मी या कास्ट आयर्नच्या अप्पे पॅनमध्ये हे अप्पे व्यवस्थित दोन्ही साईडने छानपैकी खमंग खरपूस भाजून घेतले आणि मस्त चमचमीत चटणीसोबत आपण हे अप्पे सर्व करू शकतो. आपल्याच यूट्यूब चॅनलवर 5 वेगवेगळ्या चटणीच्या रेसिपीजची व्हिडिओ अपलोड केलेला आहे. मी त्याचे डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये देते. तुम्ही नक्की जाऊन चेक करा आणि ट्राय करा. एन्जॉय. थँक्यू.